आतापर्यंत प्राधिकरणातले रस्ते 25 वर्ष जवळजवळ ती रस्त्यांची समस्या होती, गटारांची समस्या आहे, लाईटचे प्रॉब्लेम होते. मला महिलांसाठी रोजगार उपलब्ध करावासा वाटतो. साठी रोजगार, कचऱ्यासाठी एखादा प्रकल्प मला राबवावासा वाटतो. तर भटके कुत्रे आहेत जे सर्वसामान्य लोकांना त्रास देतात. ते बऱ्याच व्यक्तींबरोबर आपले वानर जे आपल्या शेतकऱ्यांना वानर त्रास देतात, त्यांच्या शेतीचं नुकसान करत असतात. शेती करण्यासाठी कंटाळले त्या वानराच्याच त्रासामुळे नारळाचं नुकसान होत आहे. नमस्कार, मी साईनाथ गावकर. आपणा सर्वांचं कोकण शाहीच्या मुलूक मैदान या विशेष कार्यक्रमात स्वागत करतो. खरं तर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांची धामधूम संपूर्ण महाराष्ट्रावर सुरू आहे आणि अर्थातच सिंधुदुर्ग जिल्ह्यातील या निवडणुका नेहमीच वाजत गाजत असतात. आपण आहोत आता सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ओरस बुद्रुक या जिल्हा परिषद मतदारसंघात. या मतदारसंघातून सुप्रिया संतोष वालावलकर या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या आहेत आणि त्या आपल्या सोबतीला आहेत. भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार आहेत. मॅडम, खरं तर ह्या मुलूक मैदान या विशेष मुलाखतीमध्ये मी आपलं स्वागत करतो. अगदी माझा सुरुवातीचा आपल्याला प्रश्न आहे, आपण यापूर्वी 2 वेळा ग्रामपंचायत सदस्य देखील राहिलात, पंचायत समिती सदस्य पद देखील आपण भूषवलेलं आहे आणि आता मात्र थेट जिल्हा परिषद सदस्य पदाच्या निवडणुकीच्या रिंगणात आहात. जिल्हा परिषदची निवडणूक लढवावी असं का वाटलं? जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायत आणि आमदार खासदार यांना जोडणारा हा जिल्हा परिषद दुवा असतो आणि जास्तीत जास्त निधी किंवा तळागाळातील जे प्रश्न असतात ते सोडवण्यासाठी जिल्हा परिषदसारखं एखादं मोठं ऑफिस आपल्या हातात असेल तर आपण जास्तीत जास्त ते सोडवू शकतो. यासाठी मला म्हणजे तळागाळातील लोकांच्या ज्या काही समस्या आहेत त्या म्हणजे त्यांच्यापर्यंत जाण्यासाठी किंवा त्या पारिसरिक ज्या समस्या असतात त्याच्यात काहीतरी अडचणी येत असतात, ते आपण ज्या जिल्हा परिषदेच्या मार्गाने सोडू शकतो असं मला आत्मविश्वास वाटतो. त्यामुळेच मी ही निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. मॅडम, मला खरं तर ना जाणून घ्यायचं पुढे जात असताना या मुलाखतीच्या, आपण या मतदारसंघातील स्थानिक आहात, स्थानिक उमेदवार आहात, इकडे आपण राहत आहे. तुम्हाला नेमकं ओरस बुद्रुक ह्या जिल्हा परिषद मतदारसंघात फिरत असताना प्रमुख समस्या कुठल्या वाटतात? तर प्रमुख समस्या म्हणाल तर महिलांसाठी रोजगाराचे प्रश्न आहेत, युवकांसाठी रोजगार उपलब्ध करावंसं वाटतं आणि कचऱ्याचं तर आमचं ओरस आता शहराकडे वळत आहे, त्यामुळे बऱ्याचशा लोकवस्ती वाढलेल्या आहेत आणि कचऱ्याचा म्हणजे प्रश्न नेहमीच येत असतो. बऱ्याच वेळा आपण कचऱ्यासाठी साफसफाई मोहीम किंवा करून सरकारकडून पण येत असतात कार्यक्रम, ते राबवत असतो. पण एखादा प्रकल्प त्या कचऱ्यावर केला किंवा काहीतरी एक मोठा प्रकल्प आणला, त्याच्यातून खत निर्मिती केली किंवा प्लॅस्टिक आता वेळच्या वेळी साठत जातोय, ते जाळलं तर दुरुपयोग होतो, कचरा टाकायला जागा नाही आहे, अशी पण समस्या झाली. तर यासाठी मला एक मोठा प्रयत्न करावासा वाटतोय. दुसरं म्हणजे आता भटके कुत्रे पण वाढलेले आहेत. भटके कुत्रे सामान्य लोक फिरत असतात, मुलं शाळेला जात असतात, त्यावेळी त्यांची पाठ धरतात. जवळजवळ 20-20 असे कुत्रे घोळक्याने त्या मुलांना सतवत असतात. तर त्यांचा एक प्रश्न मला एक महत्त्वाचा वाटतो, त्याच्यासाठी काहीतरी उपाययोजना कराव्यात. आणि वानर सध्या आता बऱ्याच लोकांनी शेती करायची, म्हणजे आपण जी उन्हाळी शेती करतो ती बऱ्याच लोकांना विचारलं तर म्हणतात वानरांचं काय करणार. कसं वानरांसाठी सरकारकडून पण पिंजरे वगैरे देण्याची व्यवस्था केलेली आहे, पण ते पण जरा अपुऱ्या सोयी वाटतात. त्यामुळे तो एक प्रश्न मला महत्त्वाचा वाटतो. आणि महिलांसाठी आता रोजगार वगैरे, महिला बऱ्याचशा घरी बसलेल्या असतात किंवा बराचसा वेळ त्यांच्याकडे असतो, तर घर बसल्या किंवा असं 1-2 तासासाठी काही व्यवसाय असला तर त्यांना करून देण्याचा मला मानस आहे. मॅडम, खरं तर ना भारतीय जनता पार्टीनं आपल्याला ही संधी दिली या जिल्हा परिषद मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची. ही फक्त संधी नाही तर ही जबाबदारी देखील आहे. या सर्व संधी आणि जबाबदारीकडे तुम्ही नेमकं कसं पाहताय?
सन्माननीय आमचे खासदार आणि माजी मुख्यमंत्री नारायणरावजी राणेसाहेब, त्याचबरोबर सन्माननीय आमचे पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब आणि आमचे लोकप्रिय आमदार सन्माननीय निलेशजी राणेसाहेब यांच्या सर्वांच्या कृपाशीर्वादाने, त्याचबरोबर आमचे प्रदेश अध्यक्ष आणि माजी पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब, आमचे जिल्हाध्यक्ष प्रभाकरजी सावंत साहेब आणि शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सन्माननीय दत्ताजी सामंत साहेब यांच्या कृपाशीर्वादाने मला हे जिल्हा परिषदेचं उमेदवारीचं तिकीट मिळालेलं आहे. कारण आता महायुती आहे आणि या सगळ्यांनी मला विश्वासाने निवडणूक लढवण्यासाठी दिलेली आहे. मी फार मोठी मला हे जबाबदारी समजते. कारण आतापर्यंत आम्ही ग्रामपंचायत लेवलला किंवा पंचायत समितीला कामं केली आहेत, ती मर्यादित कामं होती. आता माझ्याकडे 5 गावं आहेत, ओरस, कसाल, पडवे, गावराई आणि रानमामुळी, आणि 5ही गावात तशा थोड्याफार समस्या आहेतच. तर या आमच्या नेत्यांच्या मार्गदर्शनातून ते मी नक्कीच सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि सन्माननीय सर्व आमच्या नेत्यांनी आत्तापर्यंत मला याआधी राजकारणात असताना बराचसा निधी उपलब्ध करून दिलेला आहे. म्हणजे कधीही मी कुठलीही गोष्ट मागितली म्हणजे विकास कामांबाबत, तर त्यांनी गेल्या वेळेचा प्रसंग सांगते. सन्माननीय आमचे माजी मुख्यमंत्री खासदार म्हणून निवडून आले राणेसाहेब, तर निधी डिस्ट्रीब्यूट झालेला नव्हता आणि आम्ही कचऱ्यासाठी गाडी मागण्यासाठी गेलेलो ओरस गावासाठी. तर त्यांनी आपल्या निधीतून म्हणजे आपल्या निधीतून दिलेली आहे. आणि त्यांनी असं विचार केला नाही की अजून शासनाचा निधी यायचा आहे वगैरे, तुम्ही थांबा, असं नाही. आम्ही मागितली 8 दिवसात आम्हाला कचऱ्यासाठी गाडी उपलब्ध करून दिली. असं आम्ही आमच्या नेत्यांचं आम्हाला पाठबळ मिळतं. माजी पालकमंत्री असताना रवींद्रजी चव्हाण साहेबांनी पण भरघोस असं आम्हाला निधी दिलेला आहे विकास कामांसाठी. आणि बऱ्याचशा समस्या त्यावेळीही ओरसमधून मार्गी लागलेल्या आहेत. आणि या सर्व नेत्यांचा विश्वास किंवा जी जबाबदारी मला दिली आहे ती पुढे पण माझ्या परीने मी ती तशीच ठेवण्याचा प्रयत्न करणार आहे. मॅडम, खरं तर ना कसं असतं, पहिलं आधी आपण मागायला शिकलं पाहिजे. कारण मागायला लागलो की आपोआप देणाऱ्यांचे हात हे पुढे येतात आणि आपण जी गोष्ट अगदी जी पंचायत समिती सदस्यपद भूषवलं आहे, ग्रामपंचायत सदस्यपद भूषवलं आहे आणि यातून जी लोकांची कामं करण्याचा आपण जो प्रयत्न केला हे याच गोष्टीमुळे होऊ शकले. कारण की आपण अशा पद्धतीचं लोकांसाठी मागण्याचं काम हे नेत्यांकडे आणि पक्षाकडे अर्थात शासनाकडे केलेलं आहे. पण खरं तर ना मी जेव्हा पाहतो तेव्हा आपले पती हे आम्हाला सदैव तुमच्या सोबतीनं दिसतात. काय तुमच्या सगळ्या राजकीय प्रवासामध्ये तुमच्या घरच्यांचं कशा पद्धतीनं तुम्हाला सपोर्ट मिळतो, नेमकं काय? राजकारणामध्ये तुम्हाला माहिती आहे बऱ्याच व्यक्तींबरोबर बोलणं होतं, भेटणं होतं. आणि खरात हा एक स्त्री म्हणून असताना तो महत्त्वाचा सपोर्ट असतो तो आपल्या पतीचा असतो आणि तो मला नेहमीच मिळालेला आहे. एखाद्या वेळी मला म्हणजे बरोबर वाटत नाही, काही गोष्टी असतात तिथे जाणं किंवा काय, पण आमचे मिस्टर संतोष वालवलकर आहेत, ते नेहमीच समाजकारणात अग्रेसर आहे ओरसमध्ये. तर ते असतील किंवा माझे दीर असतील किंवा सासू सासरे यावेळी होते आधी मी पंचायत समिती लढवताना वगैरे, तर त्यांनी बऱ्याच वेळी सपोर्ट केलेला आहे. आणि माझे आई वडील सुद्धा, कारण घरात महिला म्हटल्यावर तिला घरातली कामं आवरून बाहेर पडायचं असतं. काही वेळा सकाळी 8 वाजताचा टाईम असतो, उद्घाटनांचे टाईम असतात ते लवकर असतात, त्यावेळी घरात कामं असतात. पण मी कधीही घरातला विचार केला नाही, कारण हे सर्व माझ्या पाठीमागे खंबीरपणे उभे असतात. त्यामुळे आजपर्यंत मी राजकारणात पण टिकले आहे, याची पण मला जाणीव आहे. खरं. आणि कसं आहे मॅडम, एक म्हण आहे बघा, यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्री असते. परंतु म्हणजे अगदी मॅडम आपल्याकडे पाहत असताना आपल्या पाठीशी आपले पतिदेव आहेत हे सुद्धा तितकंच या ठिकाणी खरं आहे आणि अधोरेखित करता येण्यासारखं. मला खरं तर थोडंसं विकास कामं या विषयावरती आपण चर्चा करणारच आहोत. पण तुमच्यासमोर उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार आहेत जान्हवी सावंत. त्यांचं आव्हान वाटतंय की त्यांच्यातल्या काही कमी गोष्टी तुम्हाला जाणवत आहेत? नाही, ते समोरच्या उमेदवाराचा मी विचारच करत नाही, कारण आजपर्यंत मला आमच्या नेत्यांनी जे काही विकास कामं दिली आहेत किंवा मी महिला मंडळ
ओरस मंडळाची महिला अध्यक्ष आहे. हम्म. त्या पदासाठी पण माझ्या सर्व नेत्यांनी मला सपोर्ट केलेला आहे आणि मी विस्तृत असं काम केलेलं आहे ओरस मंडळासाठी. त्यामुळे मी आजपर्यंत केलेली कामं जी काही आहेत किंवा महिलांनी मला सपोर्ट जे काही करतात त्याचाच मला खूप विश्वास आहे. किंवा आमच्या ओरस गावातील म्हणा, रानबोंबळीतील ही 5 गावं आहेत, पडवा, गावराई, कसार, यातील महिलांचाच सपोर्ट मला आहे. त्यामुळे जास्तीत जास्त मला त्यांचा अभिमान पण आहे माझ्या महिलांचा, की वेळोवेळी ती मला सहकार्य करत असतात. त्यामुळे समोर कोण आहे हे मी कधीच विचार केलेला नाही. मला फक्त निवडणूक जिंकायची आहे. माझी जो विजय आहे त्या विजयाची माझी रेषा जी असते ती मोठी करायची आहे. बाकी मला यांच्याबद्दल बोलायचं नाही. राजकारणात आणि समाजकारणात वावरणारा व्यक्तीच अगदी तळमळीने हे बोलू शकतो, कारण की राजकारणापेक्षा समाजकारण मोठं आहे हे आपण मॅडम जाणलेलं आहे. ह्या मुलाखतीच्या पुढे जात असताना प्रामुख्यानं रस्ते, पाणी, वीज, आरोग्य, शिक्षण ह्या प्रमुख गोष्टी आहेत जिल्हा परिषदच्या एकूण कामांच्या लिस्टमध्ये. ह्या सर्व गोष्टींकडे प्राधान्यानं आपण कशा पद्धतीनं पाहणार आहात, काय सांग? रस्ते किंवा लाईट किंवा इतर ज्या हे आहे कामं आहेत ती विकास कामं वेळोवेळी निधी येत असतो आणि त्या सुटत असतात. पण आमचं ओरस हे आता जिल्हा केंद्र आहे आणि ओरसमध्ये बघाल तर आपलं राणेसाहेबांचं पडवे ते मेडिकल कॉलेज आहे, आपलं शासकीय एक मेडिकल कॉलेज आहे, कृषी कॉलेज आहे, इंजिनिअरिंग कॉलेज आहे, त्याचबरोबर नर्सिंगची कॉलेज आहेत. म्हणजे या इथे शिक्षणासाठी एक हब बनलेला आहे. बरेचसे विद्यार्थी आजूबाजूच्या जिल्ह्यातून म्हणा किंवा राज्यातून पण आता कृषीच्या इथे बाहेरून राज्यातून येत आहेत. MITM मध्ये म्हणा किंवा आपले मेडिकलसाठी शिकण्यासाठी मुलं निरनिराळ्या ठिकाणाहून येत असतात. तर त्यांच्यासाठी ज्या काही सोयी सुविधा आहेत त्या मी जास्तीत जास्त उपलब्ध करण्याचा प्रयत्न करेन. आणि आपल्या गावातील मुलं आहेत ती बाहेर जी जातात शिक्षणासाठी, तर त्यांनाही इथेच सोयी सुविधा निर्माण करून देण्याचा आमचा मानस आहे. मॅडम, विकास या गोष्टीवरती तर आपण पुढे जातोय, चर्चाही करतोय. मला जाणून घ्यायचं आहे, जर या सर्व मतदारांनी आपल्याला पुन्हा संधी दिली तर त्या संधीचं सोनं करण्यासाठी पहिल्या 100 दिवसाच्या यादीत, आपल्या यादीत कोणती पहिली 2 विकास कामं प्राधान्यानं असते? सन्माननीय आमचे पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब, त्याचबरोबर आमचे खासदार नारायणरावजी राणेसाहेब आणि आमचे आमदार निलेशजी राणेसाहेब यांच्या माध्यमातून मला महिलांसाठी रोजगार उपलब्ध करावासा वाटतो. त्याचबरोबर तरुणांसाठी रोजगार उपलब्ध करण्याची माझी इच्छा आहे. आणि दुसरा प्रश्न आहे तो कचऱ्यासाठी एखादा प्रकल्प मला राबवावासा वाटतो. त्याचबरोबर भटके कुत्रे आहेत जे सर्वसामान्य लोकांना त्रास देतात, त्यांचा प्रश्न एक आहे. आणि आपले वानर जे आपल्या शेतकऱ्यांना वानर त्रास देतात, त्यांच्या शेतीचं नुकसान करत असतात. बरेचसे शेतकरी आता शेती करण्यासाठी कंटाळले त्या वानरांच्याच त्रासामुळे. नारळाचं नुकसान होत आहे. तर या समस्यांवरच मला पहिल्या 100 दिवसात काम करावं असं वाटतं. मॅडम, खरं तर या ठिकाणी ओरस प्राधिकरण आहे. हे ओरस प्राधिकरण होत असताना अनेक समस्या देखील त्या निमित्तानं समोर आलेल्या होत्या. अर्थात या समस्या सोडवण्यासाठी आपण कशा पद्धतीनं या ठिकाणी काम केलं ते सुद्धा ह्या मुलाखतीच्या निमित्तानं मुलुक मैदानमध्ये मला जाणून घ्यायचं आहे. आमचे सन्माननीय खासदार राणेसाहेब, त्याचबरोबर पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब, आमदार आमचे सन्माननीय निलेशजी राणेसाहेब आणि आमचे भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष प्रभाकरजी सावंत साहेब यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनातून आत्तापर्यंत प्राधिकरणातले रस्ते 25 वर्ष जवळजवळ ती रस्त्यांची समस्या होती, गटारांची समस्या आहेच, लाईटचे प्रॉब्लेम होते. तर हे सर्व आता आमच्या पालकमंत्र्यांनी त्याला 1.5 कोटीचा निधी दिला आहे आणि रस्त्यांची कामं सुद्धा झालेली आहेत. लाईटची कामं प्रस्तावित आहेत, सर्व बाबी झालेल्या आहेत आणि हळूहळू ती सुद्धा चालू होतील. बरं मॅडम, खरं तर अगदी अवघे काही दिवस राहिले. 5 तारीखला मतदान होणार आणि 7 तारीखला विजयाचा गुलाल नेमकं कोण उधळतं याकडे सर्वांच्या नजरा लागून राहिलं. काय नेमकं आवाहन कराल कोकणशाहीच्या मुलुक मैदानच्या माध्यमातून सर्व मतदारांना, काय सांगा? लोकांनी आपल्यालाच निवडून का द्यावं, आपल्यालाच मत का द्यावं?
महायुतीची ही निवडणूक आहे आणि भारतीय जनता पार्टीकडून मला जिल्हा परिषदच्या उमेदवारीचं तिकीट मिळालेलं आहे. त्याबद्दल मी सर्वप्रथम सन्माननीय खासदार आमचे नारायणरावजी राणेसाहेब, पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब, आमचे आमदार निलेशजी राणेसाहेब, आमचे जिल्हाध्यक्ष प्रभाकरजी सावंतसाहेब आणि सेनेचे जिल्हाप्रमुख दत्ताजी सामंतसाहेब, आमचे प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाणसाहेब, या सर्वांचे मी आधी आभारच मानते. आणि आजपर्यंत जे काही मी या सर्व नेत्यांच्या माध्यमातून कामं केलेली आहेत, विकास कामं केलेली आहेत, कारण या सर्व नेत्यांचे वरदहस्त आमच्या पाठीशी असल्यामुळे कुठल्याही आपण ऑफिसमध्ये जातो तेव्हा आम्हाला सन्मानच मिळतो आणि त्यांच्यामुळेच ही कामं वेळोवेळी होत असतात. त्यामुळे सर्व विकास कामांना आपण बघतच असाल तर माझ्यावर विश्वास ठेवून आपण सर्व माझी जनता जी आहे 5 गावातून मला भरघोस मताने निवडून द्या अशी मी विनंती करते. जी काही तुमच्या समस्या असतील किंवा जी काही वैयक्तिक कामं असतील ती मी नेहमीच वेळोवेळी पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन असे मी सांगते. धन्यवाद. मॅडम, अगदी शेवटचा प्रश्न आहे ह्या मुलुक मैदानमधला. आपण आता प्रचारानिमित्त संपूर्ण या मतदारसंघात तर फिरतात, घरोघरी पोचतात, कशा पद्धतीचा प्रतिसाद भेटतोय सर्वांकडनं? घरोघरी पोचताना खूप चांगला प्रतिसाद मिळतोय. मी तळागाळात पोचलेली व्यक्ती आहे, कारण गेली 10-15 वर्ष मी फिरतच असते. मी कधी तुम्ही घरात आलात तर मी फोन केलात तर मी घरात येते तेवढ्यापुरती. पण प्रत्येक आता ही पडवा गावराई किंवा रानमामुळी ही लांब आहे, कसा लांब आहे, पण गेले 2 महिने मी त्यांच्यापर्यंत पण वैयक्तिक असं संपर्क साधलेला आहे. मी पूर्णपणे जनमानसात गेलेली व्यक्ती आहे आणि तिथे गेल्यावर जो काही प्रतिसाद मिळतो त्यामुळे मला नक्कीच विश्वास आहे की याच जोरावर मी सर्वाधिक मताधिक्याने विजयी होईल. यशवंत मॅडम, आपल्या पुढील वाटचालीसाठी म्हणजे अर्थात 5 तारीखला मतदान आहे आणि 7 तारीखला जो रिझल्ट आहे तो सर्वांच्या समोर येणार आहे. दोन्ही तारखांसाठी आमच्या कोकणशाही टीमकडनं, कोकणशाहीच्या सर्व दर्शकांकडनं अगदी शुभेच्छा देतो. आपल्या पुढील वाटचालीला देखील शुभेच्छा देतो आणि या मुलाखतीमध्ये आपण सविस्तर वेळ दिला, सहभागी झाला त्याबद्दल धन्यवाद देतो. आपण कुठे जाऊ नका, पाहत राहा चॅनल कोकणच्या समृद्धीचं कोकणशाही. धन्यवाद.